बुधवारा हिंदू भावांनी शुभमंगल सावधान सुरार राज्यात तुळशी लग्न उमेदीन मनयलें। धाकटे दिवाळे उपरांत व्हडली दिवाळी येता म्हळ्यार तुळशीचें लग्न। बायलांनी जमनीर तुळशी भोंवतणी रांगोळी पितारली, जोडवीं पेटयलीं। सवायशीण बायलांनी एकामेकाच्या कपलाक हळद कुंकू लावन राज्यात तुळशी लग्न मनयलें। RDX खातीर मयेच्यान चंदू मांद्रेकार। पंचभूतै सविताय शिवमहापुरुषोपचारी पूजनं करिष्येद। गंगा यमुना उन्नत्वे करितो विचित्र मगजे नाना विलासी हराम मौती बंधन झालियात तुपुरा काशीपुराम चालिला तो हा सद्गुरु राजशी नरहरी औदुंबरी राहिला शोंगल सावधान। माती तुलसी आज या एकादशी प्रित्यर्थ आज तुझे लग्न विधी मोठ्या भक्तिभावान सोहळ्यान साजरो केला। आज सगळ्यांच्या कुटुंबाकडे आनंदाक वाहनाकडे आरोग्याकडे हांगा उपस्थित अनुपस्थित सगळ्या कुटुंबाकडे हे माते पूर्ण तरी कृपया दृष्टी धरून अष्टैश्वर्य सुख समृद्धी माते प्राप्त करती। त्याप्रमाणे सगळ्यांचे कल्याण कर, करुणा कर, दया कर, कृपा कर, बरे कर। श्री तुलसी माता की जय।